ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गिरमिट कसं बनवायचं ते बघतोय. उत्तर कर्नाटकमधली ही रेसिपी किंवा हा पदार्थ आहे. भेळीचा एक भाऊ किंवा बहीण म्हणू शकतो. माझे वडील मराठवाड्यातले आहे आणि त्यांचं जे गाव आहे ते कर्नाटकच्या बॉर्डरवर आहे, त्यामुळे थोडासा आमच्या घरी तो इन्फ्लुएन्स आहे. तर गिरमिट बनवण्यासाठी इथे मी तवा गरम केलेला आहे. त्यामध्ये एक मोठा चमचाभर आपण शेंगदाणे घालून ड्राय रोस्ट करून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत. दुकानात विकत आणलेले जे भाजके शेंगदाणे असतात ते वापरले तरी चालेल. चला तर मग इथे शेंगदाणे मस्त भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात बाजूला. शेंगदाणे काढून झाले की याच पॅनमध्ये एक चमचाभर तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये सगळ्यात आधी मोहरी, खमंग फोडणी बसली पाहिजे म्हणजे त्या पदार्थाची चवही छान येते. अर्धा चमचा जिरं, बारीक चिरलेला कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, 3 ते 4 लसूण पाकळ्या बारीक चिरलेल्या, हे सगळं मिसळून कांदा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं. कांदा हलकासा मऊ झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आणि बारीक चिरलेला टोमॅटो मिक्स करून घेऊया आणि टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत हे परतून घ्यायचं. चला तर मग इथे टोमॅटोही छान असं मऊसूत झालेलं आहे. आता यामध्ये हळद घालूयात. एक पाव चमचा हळद घालायची, मिक्स करून घेऊयात. आता थोडंसं पाणी घालते कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होण्यासाठी. टोमॅटो थोडंसं मॅश करून घ्यायचं यामध्ये. तर यामध्ये 1-2 चमचे चिंचेचा कोळ घालायचा. त्याचबरोबर गूळ, मीठ आणि हे जे डाळं येतं जे आपण जनरली चिवडा बनवताना वापरतो ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलंय. तर हे 2 चमचे घालायचं, मिक्स करायचं आणि आणखी 2 मिनिट आपण हे शिजवून घेऊयात. चला तर मग आता हे जी चटणी आहे किंवा मसाला आहे गिरमिट बनवण्यासाठी तो तयार आहे. आता यातला हा चमचाभर मसाला साधारण या चुरमुऱ्यांमध्ये घालायचा. तर हे भेळीचे चुरमुरे घेतलेत. यामध्ये हे जे आपण डाळं मिक्सरमध्ये फिरवून घेतले हे घालायचं. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं स्पूनने. हा मसाला या भेळीला व्यवस्थित कोट झाला पाहिजे. चला तर मग हे असं व्यवस्थित मिसळून झालं चुरमुऱ्यांबरोबर हा मसाला की सर्व करायचं. एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं. शक्यतो ताजं बनवून लगेच सर्व करायचं, बनवून ठेवायचं नाही, अदरवाईज हे चुरमुरे खूप मऊ पडू शकतात. तर यावर बारीक चिरलेला कांदा घालायचा, चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, मस्त शेंगदाणे भाजून आपण जे घेतले आहेत ते, हवं तर थोडं डाळं पण घालू शकता अख्खं, आणि बारीक शेंग. जबरदस्त.
आणि आपलं हे गिरमिट बनवून तयार आहे। झटपट टी टाइम स्नॅक म्हणून तुम्ही बनवू शकता। खूप छान दिसतंय, कलरफुल झालंय आणि टेस्टही जबरदस्त येते, आंबट गोड तिखट। नक्की बनवून बघा। बनवून पाहिले तर फोटो शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर। तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा।